show jumping, dressage, tent pegging, jalebi race, pole bending. Horse riding मध्ये हे विविध क्रीडा प्रकार पुणेकरांनी अनुभवले राज्यस्तरीय अश्वारोहण स्पर्धेत. हॉर्स राइडिंग म्हणजे केवळ घोड्यांची रेस नव्हे तर विविध थरारक क्रीडा प्रकार घोड्यांच्या साहाय्याने खेळले जातात. गेल्या 5 वर्षांपासून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. अगदी 10 वर्षांपासूनचे खेळाडू यात सहभागी झाले. मुलींची संख्याही लक्षणीय होती. पहिल्यांदा आली तेव्हा खूप एक्सपिरियन्स खूपच छान होता आणि एवढं कधी एनकरेजमेंट वाटलं नाही की मी पुढे जाईल एवढे. आणि हॉर्स रायडिंग हा माझा कंटिन्युअस गेम मला ठेवायचा आणि मी पुढे पण चालवणार आहे गेम्स. या क्रीडा प्रकारात घोडा आणि त्याचा रायडर यांच्यातल्या ट्युनिंगला फार महत्व आहे. घोड्यांना त्या दृष्टीनं ट्रेन केलं जातं. मेहनत तर ह्याच्यासाठी खूप लागते. घोड्यांचं आणि आपलं दोघांचं ट्युनिंग खूप म्हणजे चांगलं असायला पाहिजे. जर त्याच्यात थोडी जरी गडबड झाली तर मग आपलं काय राहत नाही, म्हणजे मेडल पण गेला आणि घोडा पण ऐकत नाही. मग हे क्रीडा प्रकार परदेशात मोठ्या प्रमाणात खेळले जातात. भारतात मात्र त्याचा तितकासा प्रसार झालेला नाही. या खेळातला सगळ्यात मोठा भाग जो असतो तो घोड्यांचं एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे घोड्यांची वाहतूक जी असते ती स्पर्धेप्रमाणे आपापले घोडे त्या त्या ठिकाणी घेऊन द्यायला लागतात आणि तो जो खर्च असतो तो खर्च खूप असतो. शिवरायांच्या तेजस्वी इतिहासाचा वारसा असलेल्या या राज्याला घोडेस्वारी नवी नाही. घोड्यांविषयीचं प्रेम अजूनही इथं गावागावात पाहायला मिळतं. त्यामुळे अश्वारोहणातले साहसी क्रीडा प्रकार इथं रुजायला नक्कीच मोठा वाव आहे. अश्विनी पवार सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, पुणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.